नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोल्हापूर अवकाली 9323 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 1300, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली 4125 क्विंटल, किमान दर आहे 275, कमाल दर आहे 900, सर्वसाधारण दर आहे 588 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली 11987 क्विंटल, किमान दर आहे 600, कमाल दर आहे 1200, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली 46,959 क्विंटल, किमान दर आहे 100, कमाल दर आहे 1400, सर्वसाधारण दर आहे 600 रुपये.